कोल्हापूर जिल्ह्यातल्या आदमापूरचे श्री संत बाळूमामा देवस्थान हे लाखांनी भाविकांचे श्रद्धास्थान असा। महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच गोयच्यान व्हडा संख्येन भक्त संत बाळूमामाचे दर्शन घेवपाक येतात। मात आता ह्याच देवळात 60 कोटीचो घोटाळो जाल्ल्याचे उक्ताडार आयला। श्री संत बाळूमामा देवळात वट्ट 60 कोटी 75,28,060 रुपयांचो घोटाळो जाला। हे विशीं अर्थीक गैरव्यवहाराचो गुन्यांव दाखल जाल्ल्यान बोवाळ निर्माण जाला। या प्रकरणात बनावट कागदपत्रां, विश्वासघात आणि फटावणुकीचे गंभीर आरोप जाल्यात। तत्कालीन निरीक्षण अधिकारी, सचिव आणि हेर संबंधितां आड भुदरगड पोलीस स्टेशनात गुन्यांव नोंद जाला आणि अर्थीक गुन्यांव फाट्याकडल्यान तपास सुरू आशिल्ल्याचें कळटा। मजगतीं ह्या घोटाळ्याक लागून भाविकांनी नाराजी उक्तायला। ह्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून दोशींचेर खर कारवाय जावची, गरज पडल्यार ईडी वरवीं चौकशी करची अशी मागणी भक्तांनी केल्या। संत बाळूमामा देवालय आदमापूर येथे आता सध्या जो फ्रॉडचा विषय चालू आहे, अफरातफर चालू आहे, जमिनीचा घोटाळा चालू आहे, त्या संदर्भात यापूर्वी मी तक्रार केली होती। त्या तक्रारीच्या अनुषंगाने रागिनी खडकेंच्यावर मध्यंतरी जो सस्पेंडचा निकाल लागला तो आमच्या तक्रारीवरच लागला होता आणि आज जी गुन्हा दाखल झालेला आहे रागिनी खडकेंच्यावर, माझ्या अंदाजाने 60 कोटीचा अफरातफरचा गुन्हा दाखल झालेला आहे, तो पण ह्या आपल्या तक्रारीवर झालेला आहे। या बाळूमामा ट्रस्टमध्ये जमिनीचा घोटाळा 32-33 कोटीच्या दरम्याने सप्टेंबरमध्ये झाला होता। यापूर्वीही जमिनीचा घोटाळा झाला होता, पैशाची अफरातफर चालू आहे आणि या अनुषंगानं बाळूमामा ट्रस्टमध्ये जे ट्रस्टी आहेत यांच्यावरही हा गुन्हा तेवढेच हे जबाबदार आहे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल व्हावा अशी आमची तक्रार आहे। आणि एवढं सगळं होत असताना इथले जे भक्त आहेत, बाळूमामाचे भक्त आहेत, ते 10-10 रुपये गोळा करून तिथं येतात, चालत येतात, ही त्यांची भक्ती आहे। अशी माणसं तिथे त्यांच्या हुंडीमध्ये, बाळूमामाच्या हुंडीमध्ये 10 रुपयेपासून 10 लाखापर्यंत जी दान देतात, त्या दानावर ह्या भक्तांचा अधिकार असताना भक्तांच्या सोयीसाठी काही न करता हे ट्रस्टी स्वतःच्या स्वार्थासाठी करत असतील तर त्या भक्तांनी इथं नतमस्तक का व्हावं हा आमच्या मनात प्रश्न निर्माण होतो। श्री सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्ट जे आहे आदमापूरचं, त्यामध्ये देवस्थानमध्ये झालेला गैरव्यवहार, भ्रष्टाचार, अफरातफर आणि अपहार, अनियमितता, व्यवहारातली अनियमितता याच्याबद्दल भुदरगड पोलीस स्टेशनला 206/26 गुन्हा दाखल झालेला आहे। यामध्ये टोटल आत्तापर्यंतच्या फिर्यादी जी आहे की ती मान्य धर्मादाय आयुक्त जे आहेत त्यांच्या चौकशीअंती ही फिर्याद दाखल झालेली आहे। गडकरी म्हणून राजेंद्र गडकरी फिर्यादी आहेत, निरीक्षक आहेत, हे मुंबईतलेच आहेत, मुख्यालयमधले धर्मादाय आयुक्तच्या। त्यांनी 60 कोटी 75,28,060 रुपये आत्ता निष्पन्न झाली एवढी फिर्याद दिलेली आहे। यामध्ये 2 आरोपी आहेत आणि इतर असं दिलेलं आहे। आता यामध्ये आहे मेंढीपाळ, जे काही त्यातले व्यवहार आहेत, त्याबरोबर जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार आहेत, महाप्रसादामधला घोटाळा आहे, रुग्णालय आहे, असे विविध विषय आहेत। त्यामध्ये 2 व्यतिरिक्त इतर आहेत, त्यामध्ये विश्वस्त येतील, खरेदी विक्री येतील, मध्यस्थ येतील, हे सगळ्यांची चौकशी यामध्ये होणार आहे। आणि बाळूमामा हे ज्यावेळेला फिरत जायचे त्या वेळेला लोकांना त्यांचा साक्षात्कार होत होता आणि त्याच वेळेला ते 4 बकरी घेऊन निघाले की ते हजारांनी शेवटच्या थांब्यापर्यंत असायचे। त्या बकऱ्यामध्ये सुद्धा त्यांचा भ्रष्टाचार, आणि तो किती, आज जवळजवळ 60-61 कोटीच्या आसपासची ती रक्कम आहे। भुदरगड पोलीस स्टेशनमध्ये त्याचा गुन्हा दाखल झालेला आहे, पण माझं तर म्हणणं आहे ते 500 ते 600 कोटीचा हा भ्रष्टाचार आहे। महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या नावावर चालणारं हे सरकार आहे। आज बडे 2 लोक सापडलेत, पण त्या बड्याच्या मागं सुद्धा अनेक 10-15 जणांची साखळी आहे। त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि बाळूमामाच्या ट्रस्टची सुद्धा चौकशी झाली पाहिजे। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।